नमस्कार, मी सचिन अधिकारी. आपण मोहरान फार्म्स इथे आहोत. हे ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर तालुक्यातील साकुर्ली या गावात आहे. मुंबईपासून साधारण 100 किलोमीटरवर. मुंबईहून येताना मुंबई नाशिक हायवेवर शहापूर लागतं आणि तिथून 35 किलोमीटरवर हे आहे. नमस्कार, मी समीर अधिकारी. हे आमचं शेत आहे मोहरान फार्म्स म्हणून. इथे गेली 2016पासून आम्ही शेती शिकतो आहे. मुळात हे शेत आमच्या बाबांनी घेतलं 40 वर्षापूर्वी. त्यावेळेला ते शिक्षक होते मुंबई महानगरपालिकेमध्ये. मी मूळचा इथला साकुर्लीचाच राहणार. जवळच्या नातेवाईकाची जमीन विकायला निघाल्यानंतर मी ही जमीन विकत घेतली. जागेमध्ये सगळे करुंदीची बेटं होते. घनदाटाच्या करुंदीच्या जाळी होत्या, पण जमीन अतिशय सुपीक होती. हे बेटच होतं, म्हणजे चारी बाजूनी पाणी, मध्ये बेट. मग मी विचार केला, एक वर्ष म्हटलं आपण सगळी करुंदच खडून काढायची. तर मग त्याच जूनमध्ये मी आंब्याची लागवड सुरू केली. पण जागा मूळची सुपीक असल्यामुळे आंबे एकदम तरारून आले. लावलेले एकही आंबा मेला नाही. जवळजवळ 350च्या पुढे माझी झाडं आहेत, हापूस आणि केशरची. 98ला रिटायर झाल्यानंतर इथे गावामध्ये स्थायिक झाले. बाबा आणि आमचा मोठा भाऊ आहे, दोघांनी मिळून आंबा, चिकू वगैरे अशी बरीच झाडं लावली. मी आणि सचिन आम्ही त्यावेळेला कॉलेजमध्ये होतो. आम्ही मुंबईतच लहानाचे मोठे झालो, तिथेच वाढलो आणि शिक्षण वगैरे सगळं आमचं मुंबईमध्ये झालं. आम्ही दोघेही इंजिनियर आहोत आणि त्यानंतर आम्ही MBAही केलेलं आहे वेगवेगळ्या विषयामध्ये. 2009मध्ये आम्ही अधिकारी इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड या नावाने आमची स्वतःची फर्म सुरू केली. त्यानंतर साधारण 3-4 वर्षामध्ये बिझनेस व्यवस्थित सेट झाला आणि त्यानंतर आम्हाला थोडा मोकळा वेळ मिळायला लागला. आणि त्यानंतर असा एक विचार आला की जी जमीन घेतली आहे तिथे काहीतरी अभ्यास करून, व्यवस्थित प्लॅनिंग करून काहीतरी शेती करूया, काही लागवड करूया. आणि मग त्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळे वर्कशॉप्स अटेंड करायला सुरुवात केली. मुंबईचे सुनीत साळवी म्हणून एक आहेत आमचे सर, त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की गोवर्धन इको विलेज इथे श्री नारायण रेड्डी यांचं एक नॅचरल फार्मिंगवरचं वर्कशॉप होतं. 3 दिवसाचं ते वर्कशॉप होतं. आम्ही तिथे गेलो, अनेक शेतकऱ्यांना भेटलो. सुनील साळवी सर तर होतेच. नारायण रेड्डी सरांनी नैसर्गिक शेतीवर भरपूर चांगलं मार्गदर्शन केलं. त्यातलं बरंचसं डोक्यावरून गेलं, कारण आम्हाला काहीच कळत नव्हतं त्यावेळेला. शेतीचं पहिलं वर्कशॉप होतं आमचं. नैसर्गिक शेती काय आहे, ऑर्गॅनिक शेती काय आहे, केमिकल फार्मिंगचे काय काय दुष्परिणाम आहेत आणि कुठली कुठली पुस्तकं वाचायला पाहिजे, त्याच्यातून आपल्याला काय काय मिळू शकतं, हे सगळं बरंचसं आम्हाला त्यातून कळलं. मग तिथून आमच्या शेतीविषयक प्रवासाला सुरुवात झाली. त्या वेळेलाच आम्हाला फुकुओकांच्या वन स्ट्रॉ रिव्होल्यूशन वगैरे पुस्तकांबद्दल माहिती मिळाली. आणि मग ह्या क्षेत्रामधल्या वेगवेगळ्या लोकांना भेटी द्यायला सुरुवात केली, त्यांचे वर्कशॉप्स अटेंड करायला सुरुवात केली. साळवी सरांनी आणखी आम्हाला काही वर्कशॉप सुचवले. इंट्रोडक्शन टू पर्माकल्चर नरसण्णा सरांनी कामशेतला घेतलं होतं. त्याच्यानंतर राजेंद्र भट सर आहेत निसर्गमित्र फार्म्सचे, तिथेही त्यांनी काही वर्कशॉप आम्हाला सजेस्ट केले. ते वर्कशॉप आम्ही अटेंड केले. जेव्हा नारायण रेड्डींचं वर्कशॉप आम्ही अटेंड केलं, त्या वर्कशॉपवरून परत येताच आम्ही ठरवलं की आता काहीही झालं तरी आठवड्यातून 1 दिवस आपण आपल्या शेतावर जायचं. आणि आमच्या कामाचा भाग म्हणून आम्ही दर मंगळवारी इथे यायचं असं नक्की केलं. हे नुसतं वाचत न राहता किंवा नुसतंच वर्कशॉप न करता आपण आपल्या शेतात जाऊया आणि प्रत्यक्ष करून बघूया. ते कामाचा भाग म्हणून आम्ही त्याच्याकडे बघायला लागलो. शेतीकडे आणखी एक व्यवसाय म्हणून आम्ही आलो. 2016च्या सप्टेंबरपासून आम्ही इथे साधारण यायला सुरुवात झाली. वातावरणात काय बदल होतात, पाणी काय आहे, इलेक्ट्रिसिटी काय आहे, पंप्स कसे आहेत आपले. आधी जे काही समजलं होतं त्याच्यावरून कळलं की लाईव्ह फेन्स खूप महत्त्वाचं आहे. मग लाईव्ह फेन्सवर आम्ही कामं करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या गोष्टी ज्या वेगवेगळ्या वर्कशॉप्समध्ये शिकलो होतो त्या इथे करून बघायला सुरुवात केली. आम्ही येऊन काही झाडं लावायचा प्रयत्न केला. एकूण शेतावर काय चाललं आहे, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये काय फरक पडतो आहे, पाणी कसं द्यायचं. ड्रीप सिस्टीम आम्ही सुरुवातीला बसवून घेतली होती. काही भागांमध्ये स्प्रिंकलर बसवले होते. त्यामुळे जिथून मिळेल तिथून माहिती गोळा करणं, ते प्रत्यक्ष त्याच्यावर विचार करून नंतर तिथे काहीतरी शेतात करणं, अनुभव घेणं, हे आमचं सुरू होतं. शेताच्या एका बाजूने पाणी आतमध्ये घुसायचं, त्या बाजूला एक मोठा बांध बांधून घेतला. पलीकडे नाला आहे मोठा आणि ह्या बाजूला पण नाला होता. नंतर मग ह्या नाल्यामध्ये पावसाळ्यामध्ये खूप पाणी यायला लागलं. मग आमच्या जमिनीतली माती, सुपीक माती वाहून जायची पावसाळ्यामध्ये. मग आम्ही तिथे मध्ये जे पाणी जिकडनं शिरायचं मोठ्या नाल्यातून आतमध्ये इकडे आमच्या जमिनीत, तिथे बांध घातला मग मोठा. त्यामुळे ते पाणी येण्याचं बंद झालं आणि मग इकडच्या सुपीक माती वाहून जायची बंद झाली. आणि त्या बांधावर वेगवेगळी झाडं लावली जेणेकरून तो बांध मजबूत व्हावा. त्यामध्ये वेगवेगळी झाडांच्या बिया आम्ही लावल्या. त्यामध्ये जसं ग्लिरिसिडिया आहे, काही काटेरी झाडं आहेत म्हणजे देवबाभूळ वगैरे,
आणि अगेव आहे, घायपात ज्याला म्हणतो आपण, ही अशी वेगवेगळी झाडं लावून कंपाऊंड मजबूत कसं करता येईल हे यावर आम्ही सुरुवातीला लक्ष दिलं. जिवंत कुंपण हा शेताचा एक महत्त्वाचा भाग आहे. 4-5 वर्ष आम्ही त्याच्यावर मेहनत घेतलेली ह्या सगळ्या कुंपणावर, आणि तिथे वेगवेगळी झाडं, वेगवेगळ्या वेली आम्ही लावलेल्या आहेत, ज्यामध्ये साबर आहे, ग्लिरिसिडिया आहे, कागदी गुलाब आहे, अडुळसा आहे, वाळा आहे, घायपात आहे. बांबू लावलेला आहे. ह्यावर्षी आम्ही अभईच्या शेंगाही टोकल्या होत्या बांधावर, आणि ज्यामधून भरपूर प्रमाणात आम्हाला शेंगा खायला मिळाल्यात. ह्यावर्षी बियाही भरपूर मिळतील आम्हाला, अभईच्या पुढच्या वर्षी लावता येतील ज्या. त्याला स्वोटबीनही म्हणतात इंग्लिशमध्ये. याचं लोणचं करतायत, अतिशय सुंदर भाजी होते. हा मोगली एरंड आहे, ज्याच्यापासून बायोफ्युएल बनवता येतं. हा पांगारा आहे. हे अगेव आहे, आणि मागे दिसतंय ती आंबे हळद आहे. ही पूर्ण कंपाऊंडला लावलेली आहे. निरगुडी बांधावर भरपूर आम्ही लावलेली आहे. सगळ्या बांधांवर निरगुडी आम्ही लावलेली आहे, जे एक औषधी झाडही आहे, आणि त्याच्यापासूनही बायोमास भरपूर मिळतो. मधमाशा भरपूर येतात त्याच्यावर, निरगुडीच्या फुलांवर. सागरगोटे आम्ही जिवंत कुंपणासाठी वापरलेले आहेत. एक महत्त्वाचं वर्कशॉप होतं, भास्कर सावेंकडे आम्ही केलं. शेती तुमची सुरुवातीपासून कशी प्रॉफिटेबल करता येईल किंवा सस्टेनेबल करता येईल, हे आम्हाला तिथे भास्कर सावेजींच्या शेतावर प्रत्यक्ष पाहायला मिळालं. त्यानंतर वनवाडी म्हणून जी जागा आहे तिथे श्री वसंतभाऊ फुटाणे यांचं एक वर्कशॉप होतं. त्यांचा मंत्र असा होता की माती अडवा, पाणी जिरवा. आणि मग ते वसंतभाऊंना आम्ही तिथे भेटलो प्रत्यक्ष, आणि आमच्या सुदैवाने ते वर्कशॉप झाल्या दुसऱ्याच दिवशी वसंतभाऊंना थोडासा वेळ होता, आणि आमच्या शेतातल्या ज्या आम्हाला येणाऱ्या अडचणी होत्या आम्ही जेव्हा त्यांच्यासमोर मांडल्या, त्यावेळी ते म्हणाले की मी प्रत्यक्ष येऊन बघतो, आपण तिथे जाऊन बघूया काय करता येईल. मग वसंतभाऊ स्वतः आमच्या शेतावर आले, बघितलं काय आहे पूर्ण शेत, कुठे काय जमीन कशी आहे, त्याला काय इम्प्रूव्ह करता येईल, माती कुठे कुठे अडवता येईल, मग त्यासाठी ब्रशवूड डॅम्स कसे करायचे हे त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष दाखवलं. बरंच चांगलं मार्गदर्शन केलं. एकूणच शेतीबद्दल त्यांचे विचार खूप मौलिक होते, ते आम्हाला ऐकायला मिळाले. जेव्हा ते मुंबईत आले तेव्हा आमच्या शेताला त्यांनी भेटी दिल्या, आणि मग इथे त्यांचं एक वर्कशॉप आपण अरेंज केलं होतं. त्यामध्ये मुंबईतून काही शेतकऱ्यांनाही बोलवलं होतं, ज्यामध्ये त्यांनी कंटूर बंडिंग कशी करता येईल, ब्रशवूड डॅम्स कसे बांधता येतील, आणि त्याचे काय फायदे होतात हे सगळं प्रत्यक्ष करून घेतलं आमच्याकडून, आणि दाखवलं त्याचे फायदे कसे आहेत. त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. ह्याला म्हणतात ब्रशवूड डॅम्स. वेगवेगळ्या जो काटक्या लाकडं जी शेतात पडलेली असतात ती गोळा करून त्यापासून हा डॅम बनवला जातो, आणि ते बांधून घेतलेले आहेत आपण.
कारण ते पुरात वाहून जाऊ नये म्हणून. आणि त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने माती अडवण्याचं काम इथे केलेलं आहे. त्यामुळे माती अडवा आणि पाणी जिरवा. तो जो शेतातून माती आणि पालापाचोळा जो वाहून बाहेर जाणार होता तो अडवण्याचं काम ह्या ब्रशवूड डॅम्सने केलेलं आहे. आता ही जी घळ दिसते त्याच्यामधून जी पूर्वी माती वाहून जात होती त्यातली बरीचशी माती इथे अडवून धरायचं काम ह्या ब्रशवूड डॅमने केलं आहे. आणि त्याच्या दोन्ही बाजूला आपण वेगवेगळी रोपं लावलेली आहेत. जसं वाळा आहे, हिरामणी ग्रास आहे, सिट्रोनेला आहे, लेमन ग्रास आहे, काही ठिकाणी हळदी आहेत. ही सगळी झाडं आपण त्याच्या दोन्ही बाजूला लावून घेतलेली आहेत. ह्या ब्रशवूड डॅममुळे पाण्याचा वेग कमी होतो आणि पाणी जे आधी धावत असतं ते चालायला लागतं, जे चालत असतं ते रांगायला लागतं. आणि हे झाल्यामुळे जी माती वाहून जाणारी असते सुपीक माती ती अडवली जाते. वेगवेगळ्या स्टेजमध्ये असे ब्रशवूड डॅम्स केलेले आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी माती अडवली जाते शेतातून जी बाहेर गेली असती ती. हे कॉन्टूरमध्ये आम्ही वेगवेगळे बेड तयार केलेले आहेत आणि त्यावर वेगवेगळी झाडं लावलेली आहेत. जिथे टॅपिओका आहे, फिग आहे, काही ठिकाणी केळी आहेत, सिट्रोनेला आहेत, गवत आहे, हिरामणी ग्रास इथे दिसतं आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणचा सूर्यप्रकाश आम्ही जास्तीत जास्त गोळा करण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. वसंतभाऊ फुटाणेंनी आम्हाला वेगवेगळ्या देशी झाडांचं महत्त्व काय आहे आणि ज्या पद्धतीने टेम्परेचर आता वाढत चाललं आहे, वेगवेगळी वादळं येत आहेत, मग त्यासाठी ही स्थानिक झाडं जी एवढी वर्षानुवर्ष सर्वाईव्ह करत आहेत ती कशी महत्त्वाची आहेत आणि आपल्या आंबा आणि चिकू, नारळ, इतर जी लागवड आहे त्यासोबत ही झाडं असल्याने काय काय फायदे होणार हे त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. जांभूळ, असाणा ह्या सगळी सारखी जी झाडं आहेत ती सगळी आम्ही ठेवलेली आहेत. फक्त त्यांना आम्ही प्रून केलेलं आहे. जर त्यांनी जास्त सावली केली आंब्यासारख्या झाडांवर तर आम्ही त्यांना फक्त प्रून करतो, पण ती झाडं ठेवून देतो. जे भांड्या तोडतो त्याचं मल्चिंगसाठी ते मटेरियल वापरता येतं, त्याच्या ज्या काटक्या असतात त्या जळण्यासाठी वापरता येतात किंवा बेडमध्येही आम्हाला टाकता येतात. त्यामुळे खताचंही काम करतं. त्यामुळे अशा प्रकारे ही देशी झाडं बागेत असणं हे खूप मोलाचं काम करतात. आम्हाला एक अडचण अशी जाणवत होती शेतावर आल्यानंतर, जशी जे शहरी शेतकऱ्यांना नेहमीच जाणवतं की झाडं ओळखता येत नाहीत. म्हणजे आम्हाला तर काजूही ओळखता यायचं नाही की नक्की काजू कोणता आहे आणि तो फरक कसा ओळखायचा. झाड काजूची भरपूर झाडं आमच्या शेतावर आहेत पण आम्हाला ओळखता येत नव्हती. तर आम्हाला फन या संस्थेचं नाव कळलं ठाण्यामध्ये जी आहे आणि त्यामध्ये फर्दर फील्ड बॉटनी असा एक कोर्स आहे ज्याच्यामध्ये बॉटनीचे बेसिक्स शिकवले जातात. मग तो वर्कशॉप समीर आणि मी एकत्र अटेंड केला आणि मग झाडं वगैरे ओळखायला तुम्हाला थोडंफार मदत होते. तो वेगवेगळ्या लोकांना भेटत होतो, वेगवेगळ्या लोकांच्या शेतावर जात होतो. त्यामध्ये आम्हाला काही लोक संपर्कात आली की ज्यांची काही शेती होती किंवा जे शेतीसाठी काही करत होते, नैसर्गिक बियाणं वगैरे जमा करणं, त्यांचं संवर्धन करणं, ह्या सगळ्यामध्ये ते ॲक्टिव्ह होते. असाच एक ग्रुप होता सीड स्पेस म्हणून. आणि ह्यांच्या दर 2-3 महिन्यांनी मीटिंग व्हायच्या या सीड स्पेसच्या ग्रुपच्या आणि त्यानिमित्ताने वेगवेगळे शेतकरी तिथे यायचे. ह्या सीड स्पेस ग्रुपमधूनच आमची ज्युलियस रेगोनशी ओळख झाली आणि त्यांचं एक प्रोजेक्ट होता अंधेरीला, चशायर होम म्हणून. तिथे आम्ही व्हिजिट केली. ते बघितलं त्यांनी. ते उत्कृष्ट टेरेस फार्मिंग करतात. ते अर्बन शेती करतात. म्हणजे मुंबईमधले अनेक फार्म्स त्यांनी केलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांसोबतही ते काम करत आहेत.
मग ते आम्ही पाहिलं की नक्की कशा पद्धतीने त्यांनी भाज्या वेगवेगळ्या पिकवलेल्या आहेत वगैरे. त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही शेतावर आमच्या येऊन बघू शकता का, की काही करता येईल आपल्याला वगैरे. प्रत्यक्ष काम करायला त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं शेतीमध्ये. म्हणजे रोपं कशी तयार करायची, झाडं कशी बघायची, त्यांना कुठे कीड लागली आहे का, त्यांना काय काय हवं आहे, पाणी कमी पडतं आहे का, हे कसं बघायचं. मग वेगवेगळ्या पद्धतीने बेड्स कसे तयार करायचे, एक छोटे छोटे प्लॉट कसे बघायचे, की सनलाईट कशी हार्वेस्ट करायची आणि वेगवेगळी भाज्या, वेगवेगळी झाडं ही कशी लावायची आहेत मल्टी क्रॉपिंग पद्धतीने, हे त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष इथे दाखवलं, आमच्याकडून करून घेतलं. जे आम्ही आत्तापर्यंत बांधावरून शेती करत होतो, ती बांधावरून शेती न राहता प्रत्यक्ष मातीमध्ये हात घालायला सुरुवात केली. आणि पुढच्या 2-3 महिन्यामध्ये त्यांनी आम्हाला एक छोटासा एरिया करून दाखवला, जो मी म्हणतो आजही की 1 गुंठा प्रयोग होता. त्याला 1 GP असं नाव आम्ही दिलं आहे त्या एरियाला. आणि त्या 1 गुंठा जागेमध्ये आम्ही जवळजवळ 77 प्रकारच्या वनस्पती लावल्या होत्या वेगवेगळ्या. ही साधारण 1 गुंठा जागा आम्ही आधी निवडली. ते 2020च्या जानेवारीमध्ये आम्ही ही जागा निवडली, जिथे भरपूर सूर्यप्रकाश येत होता आणि इतर काही फार लागवड नव्हती. तर अशा जागी आम्ही अशी सोय केली की एकाच ठिकाणी पाणी दिलं तर ते सगळीकडे व्यवस्थित पोचेल. आणि मध्ये मध्ये भाजीपाला लावण्यासाठी आम्ही ओटे केले तयार. आणि ह्या ओट्यांवर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आम्ही इथे लावल्या, ज्यामध्ये एकाच सीझनमध्ये म्हणजे जानेवारी फेब्रुवारीपासून मे एंडपर्यंत जवळजवळ 77 भाज्या आम्ही इथे घेतल्या, ज्यामध्ये बऱ्याचशा ह्या बहुवार्षिक भाज्या होत्या. जवळजवळ 77 भाज्या आम्ही इथे घेतल्या आणि ज्या आत्ताही आपल्याला इथे तशाच लागलेल्या दिसत आहेत, ज्यामध्ये मंडूकपर्णी आहे, कॉस्टस आहे, मल्टीविटॅमिन आहे, अळू आहे, आणि हे आलं आहे, अडुळसा आहे. तर ही सगळी जी व्हरायटी आणि डायव्हर्सिटी वेगवेगळ्या थरांमध्ये आपण ह्या 1 गुंठा जागेत लावलं आहे, ज्यामुळे ही माती अतिशय समृद्ध झालेली आहे. आता ही मी थोडीशी माती बाजूला करून बघतो, आता दाखवतो. इथे बघा, हे ज्या पांढऱ्या मुळ्या आलेल्या आहेत, ह्या पांढऱ्या मुळ्या हे झाडाचं अन्न शोषून घेणाऱ्या ह्या मुळ्या असतात आणि ह्या जेवढ्या जास्त तेवढं जास्त झाड सशक्त असतं. हा मातीचा वास बघा, किती सुगंध येतोय मातीला. वेगवेगळ्या थरांमध्ये आपण वेगवेगळी झाडं लावलेली आहेत, ज्यामध्ये केळी आहेत, आंबा आहे, नारळ आहेत, शेवगे आहेत, चारी बाजूनी तुती लावलेलं आहे, एरंड लावलेलं आहे, पपया लावलेल्या आहेत. ही त्यावेळी लावलेली ज्या झाडं आहेत, मागच्या वर्षीच्या फेब्रुवारी ते मेमध्ये लावलेली झाडं आहेत, त्यांची हिरवळ आत्ताही आपल्याला दिसते, ज्यामध्ये पानफुटी आहे, लेंडी पिंपळी आहे. हे गलांगल आहे. आता ह्याची वाढ बघा किती सुंदर झालेली आहे आणि छान उंची वाढलेली आहे. हे एकाच वर्षातली ह्याची वाढ आहे आणि ह्याच्या पानांना आणि कंदांना दोघांनाही अतिशय सुंदर सुगंध असतो आणि ज्याचं थाई जेवणामध्ये वापर केला जातो. आहा, किती मस्त सुगंध आहे. ही देशी वाणाची केळी आपण लावलेली आहेत, ह्याचे कंद आपण आणलेले आहेत आणि भुरी किंवा चौधारी ह्या केळींचं नाव आहे. अतिशय छान उंच वाढतात आणि खूप स्वादिष्ट गोड अशी केळी आहेत. वेलची केळ्यांपेक्षा थोडीशी मोठी आणि G9पेक्षा थोडीशी छोटी अशी ही केळी असतात.
हे गोकर्ण आहे किंवा अपराजिता, ह्याचा आपण जंगल टीमध्ये वापर करतो किंवा ह्याचा चहाही छान बनवता येतो. आहे असे वेगवेगळे भाज्यांचे प्रकार, वांगी, टोमॅटो अशी आपल्याकडची भाजी, कोबी, फ्लॉवर वगैरे हे सगळं आम्ही वाढवायला सुरुवात केली आणि मग त्यामध्ये प्रयोग करता करता आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.